A great afternoon to the students for the session. Just a recap of what we have done in the last lecture, and we will move to the points which we are going to cover in this session also. Let us try to have a look at what we have done in the previous session. Do you remember, students, in the last lecture I said that when we want to do our business in the foreign markets, we have 7 different alternatives by which we can enter into the foreign market. And some of the points which we have already discussed. In the first point, we tried to understand what is the difference between direct export आणि indirect export. त्याच्यामध्ये मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलं हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत. What do you mean by direct export? Export wherein there is no middleman involved, and indirect export there is a middleman involved when you want to enter into a foreign country and carry out your marketing. That is what we looked into. Similarly, we also tried to understand what are the advantages and disadvantages of indirect export. Similarly, we also tried to understand one approach which is called as consortium approach in case of indirect export. The other part which we tried to understand is we also looked into in the last lecture what are the advantages through merchant exporters, and Japan carries out its exporting through its specialized merchandising firms which are called as soga shosas. These are in short a middleman through which companies are involved in marketing their product in the foreign countries. Similarly, we move to the next point and we also studied an example of what is called as licensing. आणि आपण डिस्कस करताना बघितलं की लायसन्सर कोण असतो आणि लायसेन्सी कोण असते याच्यामधलं डिफरन्शिएशन आपण समजून घेतलं. त्याचबरोबर वी ऑल्सो ट्राय टू अंडरस्टँड what are the advantages of licensing which we completed in the previous lecture. जसे ऍडव्हान्टेजेस असतात कोणत्याही प्रोसेसची, लायसेन्सिंग ही प्रोसेसिंग जनरली कधी वापरता येते ज्या वेळेस ज्या कंपनीला फॉरेन बिझनेस करायचा फॉरेन कंट्रीमध्ये जायचंय आणि वर्किंग कॅपिटल कमी आहे. पॉइंट नंबर 1. पॉइंट नंबर 2, ती कंपनी ज्याच्यात मला जायचंय ज्या कंट्रीमध्ये मला बिझनेस करायचा त्या कंट्रीने रिस्ट्रिक्शन्स क्रिएट केल्यात की तुम्ही येऊ शकत नाही, तुम्ही डायरेक्टली आमच्या कंपनीत बिझनेस करू शकत नाही, तुम्हाला आमच्या लोकांना इन्व्हॉल्व करून बिझनेस घ्यावा लागतील. किंवा अशी कंपनीज ज्यांच्याकडे मॅनेजरियल रिसोर्सेस खूप कमी आहेत अशा कंपनीजनी जनरली लायसन्सिंगला जाणं सोपं असतं. किंवा ज्या कंट्रीजमध्ये कॉमर्शियल आणि पॉलिटिकल रिस्क खूप जास्त आहे आणि ही रिस्क ऍब्झॉर्ब केली जाते लायसन्सी कडनं, कारण की लायसन्सी तुमचा बिझनेस स्वतः त्या कंट्रीमध्ये करतोय, जी काही रिस्क असेल तो स्वतः बेअर करतो. अशा केसमध्ये आपण लायसन्सिंगला अप्रोच करायला हवं. But let us move a step forward and try to find out, as it is having an advantage, it is also going to have disadvantages. Point number 1, सगळ्यात मोठं डिसएडव्हान्टेज काय माहिती का, माझी सगळी डिपेंडन्सी ती लोकल लायसन्सीवर डिपेंड होते. म्हणजे रेव्हेन्यू जनरेशन असो, रॉयल्टी पेमेंट असो, सगळं काही माझं डिपेंडन्सी त्या एका व्यक्तीवर जाते, त्या एका ऑर्गनायझेशनवर जाते ज्याला आपण लायसन्सी म्हणतो. Let us take an example. For example, Johnson and Johnson, the company which has the largest US based healthcare, was the largest US based healthcare services. पण ज्या वेळेस त्यांनी मार्केट्समध्ये एंट्री करायचा प्रयत्न केला, त्यांना असं वाटलं की स्वतः जेव्हा त्यांनी मार्केटिंग करायचं बंद केलं आणि लायसन्सिंग देऊन सेल करायचा प्रयत्न केला, लायसन्सिंग केल्यानंतर त्यांना त्या मार्केट्स मधनं पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही. दे कुड नॉट गेट द रिस्पॉन्स विच दे वर एक्सपेक्टिंग, विच दे शुड गेट व्हेन दे आर गोइंग थ्रू अ लायसन्सिंग मोड. म्हणजे लायसन्सिंग मॉडेल ही फेल होऊ शकतं. एक अजून एक एक्झाम्पल, एक जॅपनीज कंपनी होती, त्यांनी काय केलं, एक हिस्रनाल म्हणून एक अँटी ॲलर्जिक औषध असतं, त्या कंपनीने मोचिडा नावाच्या एक जपान फार्मास्युटिकल कंपनीला त्याच्या लायसन्सिंग राईट्स दिले. आता तो ड्रग ती लायसन्सिंग कंपनी त्या ड्रगला 116 कंट्रीज मध्ये विकते आणि ती आज त्या कंपनीचं सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जनरेटिंग ड्रग आहे. पण
ती जॅपनीज कंपनी जी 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 मार्केट करते त्याला खूप जास्त पैसा मिळतो आणि जी ऍक्च्युली कंपनी ज्यांचं स्वतःचं प्रोडक्ट होतं त्यांनी रॉयल्टीवर विकायचं ठरवलं. सेल इतका वाढला की रॉयल्टी कमी झाली आणि सेल जास्त झाला. म्हणजे नुकसान सुद्धा होऊ शकतं लायसन्सिंग, सगळीकडे नाही पण नुकसान होऊ शकतं. जर आपण एक्झाम्पल घेतलं आपल्याकडे मॅकडॉनल्ड रेस्टॉरंटचं, है ना, मॅकडॉनल्ड रेस्टॉरंटचा बिझनेसही लायसन्सिंग मॉडेलवर रन होतो. उद्या समजा मॅकडॉनल्ड इतकं चांगलं चालायला लागलं की रॉयल्टी मला 50,000 रुपये द्यायची होती, रॉयल्टी 50,000 रुपये देतोय आणि उत्पन्न माझं लाखोमध्ये किंवा करोडोमध्ये होत असलं तर लायसन्सिंग कोणाला निगेटिव्ह इम्पॅक्ट दिला? ज्या व्यक्तीचा आपण लायसन्स घेतलंय त्या व्यक्तीला ते नुकसानदायक ठरू शकतं. दॅट इज व्हॉट इज अ डिसएडव्हान्टेज ऑफ लायसन्सिंग विच कॅन हॅपन. ओके, one more example which I would like to present before you is with respect to a company called as PepsiCo. PepsiCo once experienced the limitation on relying on licensing partner in France. फ्रान्स मध्ये पेप्सिकोनी लायसन दिलं पेरियर नावाच्या फ्रेंच मिनरल वॉटर कंपनीला. तिथं काय झालं की ह्या कंपनीला त्यांनी लायसन्स दिलं त्यांचं मिनरल वॉटर विकण्यासाठी, पण फ्रेंचमध्ये किंवा फ्रान्समध्ये सुपर मार्केटचा कन्सेप्ट एकदम बदलला आणि स्वतःचे ब्रँड तिथं चालायला लागले लोकल मार्केटला. बॅडोवेट, इव्हन, दिस वर द ब्रँड्स विच वर रनिंग व्हेरी सक्सेसफुली इन द कंट्री लाईक फ्रान्स. मग त्याचा इम्पॅक्ट काय झाला? पेप्सिकोचा जो ब्रँड होता, दॅट इज द पेरियर नावाचा ब्रँड होता, इट स्टार्टेड टू हॅव अ निगेटिव्ह इम्पॅक्ट अँड पेप्सी लॉस्ट ऑलमोस्ट हाफ ऑफ इट्स मार्केट शेअर. आणि जर मार्केट शेअर कमी होत असेल मग काय म्हणून कंपनीनी लायसन्सी बरोबर टायप करायचा, लायसन्सला विकायला लावणं. व्हॉट हॅपन, कंपनी डिड नॉट एंटर इनटू the license with that company, that broke up, and then Pepsi started selling their mineral water brand of Perrier. But till then French brands, that is Bedouin and Even, were having a very good market share as compared to the Pepsi. What I mean to say is, dear students, what I mean to say is की प्रत्येक वेळेस लायसन्सिंग मॉडेल काम करेल असं नाही. जशा ऍडव्हान्टेजेस असतात तसे डिसएडव्हान्टेजेस सुद्धा असतात. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड व्हेन वी टेक एन एक्झाम्पल ऑफ लायसन्सिंग. लायसन्सिंग जसं बेनिफिट देतं तसं नुकसानदायक सुद्धा आहे. आपल्याला व्यवस्थित विचार करून त्याच्यावर ठरवलं पाहिजे की मला लायसन्सिंग मॉडेलवर जायचं का नाही जायचं. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इनटू. Let us move a step forward and try to understand one more mode of entry into international market. That mode of entry in the international market is franchising. What is the franchising? Franchisor आणि franchisee, licensee आणि licensor. ह्याच्या पुढच्या स्लाइडला आपण समजून घेऊ की what is the difference between franchising आणि licensing. Let us try to understand what is franchising. Franchising is a special form of licensing. तो लायसन्सिंगचा प्रकार आहे in which an international business company who is a franchisor grants another independent company which is called as franchisee right to do its franchisor business in a prescribed manner. Let us put that into a very simple example. है ना, इथं आता क्लासमध्ये दोनच आहे, एक कोमल आणि दुसरी विनीत. Let us take an example. Komal is a company which is having international presence and Vinith is a company which is having a very strong presence in case of Indian market. है ना, मग कोमल काय करते, इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप प्रेझेन्स आहे आणि इंडियन मार्केट ही ग्रो करतोय, म्हणून कोमलला वाटतं मला इंडियामध्ये बिझनेस करणं गरजेचं आहे. मग कोमल काय करते की त्याची जी फ्रँचायझिंग राईट्स आहे ती विनीतला देऊन टाकते इंडियामध्ये बिझनेस करण्यासाठी. सो हु इज अ फ्रँचायझर? फ्रँचायझर इज कोमल. वाय? बिकॉज कोमल हॅज गिवन the rights to sell the product to Vinith in India so that Komal would get business generated in India. But the business is generated in India through Vinith. Hence, Vinith is franchisee and Komal is a franchisor. म्हणजेच काय, फ्रँचायझरला ज्या पद्धतीने बिझनेस करून घ्यायचा
त्या पद्धतीने फ्रँचायझीला करावा लागतो. दॅट इज व्हॉट एव्हर इज द प्रिस्क्राइब्ड मॅनर, कोमल जशी सांगेल त्या पद्धतीने विनीतला ते सगळे प्रोटोकॉल्स फॉलो करून आपलं प्रोडक्ट तिथं विकता येईल. म्हणजे कोमलचं प्रोडक्ट इंडियामध्ये विकता येईल. कोमलचा फायदा काय झाला, कोमल स्वतः गेली नाही इंडियामध्ये, पण विनीतच्या माध्यमातून ते प्रोडक्ट इंडियामध्ये अवेलेबल झालं. पण बिझनेस कसा करायचा हे कोण डिसाईड करेल, हे फ्रँचायझर डिसाईड करतं. फ्रँचायझर ह्या केसमध्ये कोमल आहे आणि विनीत ही फ्रँचायझी आहे. दॅट इज व्हॉट इज we need to understand process of what is called as franchising. Let us move a step forward and try to understand. आता या दोघांमध्ये डिफरन्स काय. आता याच्या आधी आपण लायसेन्सिंग शिकलो आणि इमिजिएटली फ्रँचायझिंग आलं. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज अ डिफरन्स बिटवीन टू. सगळ्यात महत्वाचं है ना, टेरिटरी रजिस्ट्रेशन जर बघितलं, फ्रँचायझिंगला रजिस्ट्रेशन रिक्वायर्ड, लायसन्सला रजिस्ट्रेशन रिक्वायर्ड नाही. रॉयल्टी पेमेंट दोन्ही ठिकाणी द्यायची. पण मी तुम्हाला काय सांगितलं, फ्रँचायझिंगला कोमल विनीतला सांगते की तो बिझनेस विनीतनी इंडियामध्ये कसा करायचा. म्हणजेच सपोर्ट अँड ट्रेनिंग इज प्रोव्हाइडेड बाय फ्रँचायझर व्हेन यू इन अ फ्रँचायझिंग बिझनेस. पण लायसेन्सिंग मध्ये सपोर्ट आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड केली जात नाही. लोगो आणि ट्रेडमार्क, लोगो आणि ट्रेडमार्क इज ऑलवेज रिटेन्ड, म्हणजे तो फ्रँचायझरचाच राहतो. फ्रँचायझी फक्त वापरू शकते. पण लायसेन्सिंग मॉडेलमध्ये लोगो आणि ट्रेडमार्क हे लायसन्स करू शकतात. म्हणजे फ्रँचायझर लायसन्स देऊ शकते फ्रँचायझीला वापरायला. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. McDonald's is an example of franchisee. Subway is an example of franchisee. Kamath Group of Hotel is an example of franchisee. For example, sir, येवले अमृतल्य. अमृताल्य उपसरपंच, उपसरपंच फ्रँचायझीच आहे ना. तो उपसरपंच नाव, उपसरपंचचा ट्रेडमार्क कुणीतरी यूज करते है ना, कुणीतरी यूज करते है ना, पण तो फ्रँचायझरकडे राहतो. आता तुम्ही तिथं गेले, आज सुद्धा जो उपसरपंच चहावाला आहे, अमृतल्य चहावाला आहे, तो जो फॉर्म्युला चहाचा तो कोण देतं, फ्रँचायझर देतं है ना, फ्रँचायझर कडनं येतं. गुळाचा चहा तुम्ही पित असेल, पण गुळ ते बाहेरून घेता येत नाही. गुळ त्यांना कोणतं वापरावं लागतं, जो उपसरपंच श्रीगोंदावाला कर्जतवाला देतो तेच दूध त्याला, गुळ त्याला, दूध भले कोणतं वापरू पण गुड त्यांचंच वापर लागतं. दॅट इज कॉल्ड ॲज अ फ्रँचायझी मॉडेल. एम आय विथ यू. मायक्रोसॉफ्ट ऑफिस लायसन्सिंग, आपण नाही म्हणत का मला मायक्रोसॉफ्टची लायसन्स कॉपी घ्यायची. आपण काय करतो, ती मायक्रोसॉफ्टची लायसन्सची कॉपी घेतो. आपण जे लायसन्स घेतो त्याचं पेमेंट करतो आणि त्याचं पेमेंट कुठं जातं, कंपनीला जातं. दॅट इज व्हॉट वी नीड टू हॅव अ अंडरस्टँडिंग. पण कोणत्या मॉडेलनी आपण कंट्रोल ठेवू शकतो फ्रँचायझीवर किंवा लायसन्सीवर, तर फ्रँचायझर मॉडेल जे, फ्रँचायझिंग मॉडेल जे आहे, इट विल एक्सरसाइज कंट्रोल ओव्हर फ्रँचायझी वाईल लायसन्सर डज नॉट हॅव कंट्रोल ओव्हर द लायसन्स. लायसन्स करू शकतो पण कंट्रोल कमी असतो ऍज कम्पेअर्ड टू फ्रँचायझिंग. म्हणजे थोडक्यात मला म्हणायचं काय की फ्रँचायझिंग हा जास्त इफेक्टिव्ह असू शकतो ऍज कम्पेअर्ड टू लायसन्सिंग. आणि दोघं काही ठिकाणी त्यांचे ऍडव्हान्टेजेस आहेत, काही ठिकाणी त्यांचे डिसएडव्हान्टेज आहे. डिपेंडिंग अपॉन व्हॉट इज बेस्ट, वी शुड ट्राय टू अडॉप्ट and go for a particular type of model, whether it is franchising model or whether it is a licensing model. That is what we need to understand. Am I with you? समजलं? Yes, example लक्षात ठेवा. विनीत, हो येस, एक्झाम्पल्स कसे लक्षात ठेवणार आपण, मॅकडॉनल्ड्स, उपसरपंच, अमृताल्य, फ्रँचायझिंग मॉडेल. आणि लायसेन्सिंगला मायक्रोसॉफ्ट ऑफिस. सिंपल नाव लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट डिफरन्सिएशन फ्रँचायझिंग आणि लायसेन्सिंग मध्ये समजेल. क्लिअर? लेट अस गो टू द नेक्स्ट पार्ट नाउ. द नेक्स्ट प्रोसेस बाय विच यू कॅन एंटर इनटू the international market is contractual manufacturing. शब्दच आहे तो. What is the word? Word is contractual manufacture. That is what happens. What is this contract manufacturing? It is a process wherein an international marketing company enters into a contract with local enterprise abroad to manufacture its product
and undertakes the marketing responsibility on its own. Contractual manufacturing म्हणजे काय करतो आपण ह्याच्यामध्ये एक एक्झाम्पल समजून घेऊ. कंपनी ए ही कदाचित विल टेक दिस एन एक्झाम्पल ऑफ अ रशियन कंपनी and we have a company B which is a Indian company or company which is in India है ना. आता या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चर करायचं आहे. मीन्स व्हॉट विल इट डू. दिस कंपनी एंटर्स इनटू कॉन्ट्रॅक्ट विथ बी. बी बरोबर काय कॉन्ट्रॅक्ट करते ती. व्हॉट कॉन्ट्रॅक्ट इट डज. इट एंटर्स अ कॉन्ट्रॅक्ट सो दॅट इट इज गोइंग टू मॅन्युफॅक्चर द प्रोडक्ट. Only manufacture the product, but all marketing related activities will be carried out by the company A. Am I with you? Marketing related काम कोण करेल. Marketing related काम जे काय असेल, जे काही activities असतील, these all activities would be performed by organization A. So have you got the understanding of what is contract manufacturing? A कंपनी जी रशियन होती तिला इंडियामध्ये बिझनेस करायचा होता. मग ती कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग मध्ये कशी उतरली. बी मधल्या कंपनीला काय सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी फक्त मॅन्युफॅक्चरिंग करा, मार्केटिंग आम्ही स्वतःहून करू. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज कॉन्ट्रॅक्च्युअल मॅन्युफॅक्चरिंग. सो लेट अस ट्राय टू लुक इन टू. जर ह्याला कॉन्ट्रॅक्च्युअल मॅन्युफॅक्चरिंग म्हणत असो तर व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग. लेट अस लुक ॲट which are the companies who should go for. First, the companies ज्याच्याकडे स्वतःचे रिसोर्सेस नाहीत मॅन्युफॅक्चरिंग युनिट सेटअप करण्यासाठी किंवा जे स्वतःहून दुसऱ्या कंट्रीमध्ये जाऊन मॅन्युफॅक्चरिंग युनिट सेटअप करू शकत नाही, अशा कंपनीजला कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग हा एक चांगला ऑप्शन असतो when you want to go for international marketing. Am I with you? रिसोर्स प्रोडक्शन युनिट उभं करणं इतकं सोपं नाही. पण मला फॉरेन कंट्रीमध्ये बिझनेस करायचा आहे आणि माझ्याकडे रिसोर्सेस नाही प्रोडक्शन युनिट सेटअप करण्यासाठी. देन द ओनली ऑप्शन अवेलेबल इज लेट अस ट्राय टू हॅव प्रोडक्शन युनिट सेटअप इन अ कंट्री इन विच यू डू अ बिझनेस. यू टेल दॅट कंपनी फक्त तुम्ही मला प्रोडक्शन करून द्या, मार्केटिंग मी माझं सोपं करतो, मी माझं मार्केटिंग करेन. व्हॉट इज द सेकंड ऍडव्हान्टेज ऑफ कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग. Second, it will free the company from the risk of investing in foreign countries. कारण फॉरेन कंट्रीज मध्ये त्यांच्या करन्सीमध्ये मला इन्व्हेस्ट करावा लागेल. इन्व्हेस्टिंग खूप मोठी रिस्क असते. पण जर कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग आपण आयडेंटिफाय केला आणि त्याला तिथं मॅन्युफॅक्चर करायला सांगितली तर भरपूरशी रिस्क आपली कमी होऊ शकते. थर्ड इम्पॉर्टंट पॉइंट. In most of the cases, when the company would opt for contract manufacturing, the cost of product, eka unit's manufacturing cost would be lower if it is manufactured by the local company in spite it is been manufactured by an international firm. थोडक्यात ज्या कंट्रीमध्ये मला विकायचंय तिथं मॅन्युफॅक्चर करायला सांगितलं तर कदाचित जे काही मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट येईल ते कमी प्रमाणात असेल. इन्स्टेड ऑफ मॅन्युफॅक्चरिंग इन अ डिफरंट कंट्री अँड देन एक्सपोर्टिंग इट टू अनदर कंट्री, इट विल ऍड अमाउंट टू इट, इट विल कॉस्ट यू अँड द कॉस्ट पर युनिट विल गो हाय. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग जर केलं तर कॉस्ट पर युनिट कमी होऊ शकतो. अँड मोस्ट इम्पॉर्टंट, व्हाय शुड यू गो फॉर कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग. Contract manufacturing is less risky way to do the business. That is the least risky way by which you can do a business. That is what we need to understand. Contract manufacture नेही आपण फॉरेन कंट्री मध्ये जाऊ शकतो. That is what we need to look into. Let us move a step forward and try to understand what is the other method by which you can enter into a foreign country. You can also enter into a foreign country by JV, that is called as joint venture. Let us try to understand what is the meaning of joint venture and how does it works. Joint venture मध्ये काय होतं, दोन कंपनीज एकत्र येतात, दोन्ही कंपनीचं अस्तित्व असतं पण कुणीतरी लोकल मार्केटला कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हाट इज दॅट. अँड इंटरनॅशनल For example, sir, Maruti Suzuki is a joint venture. Maruti Suzuki, Vodafone Idea. Yes, sir. Vodafone Idea, recent example तुमच्या पुढे. Vodafone Idea is also an example of joint V नावाने ते आलंय. तो joint venture आहे.
दोन्ही कंपनीज आल्यात ना, बरोबर है ना, आणि त्या काय करतात एकत्र येऊन ते त्यांच्या ओनरशिप शेअर करतात है ना, आणि ते काय करतात की जिथे जिथे वोडाफोनचा कंट्रोल स्ट्रॉंग असेल त्या स्टेट्समध्ये वोडाफोनला कंट्रोल करायला सांगतात, आणि ज्या कंट्रीजमध्ये ज्या स्टेट्समध्ये आयडियाचा कंट्रोल असेल तिथं आयडियाला कंट्रोल करायला सांगतात. समजलं? म्हणजे काय होतं, इथं ओनरशिप शेअर होते आणि कंट्रोल ज्या ज्या कंपनीचा जिथं जिथं कंपनी स्ट्रॉंग असेल तिथं स्वतःचा कंट्रोल असतो. म्हणजेच दोघं एकत्र मिळून कंपनीला मोठा फायदा होतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड विथ द हेल्प ऑफ अन एक्झाम्पल कॉल्ड अस जॉईंट व्हेंचर. भरपूरसे एक्झाम्पल आहेत असे. टाटा स्टीलचं कोरस बरोबर कधी कधी काय होतं माहिती का, टाटा बिझनेस जर वाढवायचा असेल आणि कोणती कंपनी प्रॉब्लेम मध्ये असेल त्या कंपनीला आपण फायनान्शियली मदत करायचं, ती कंपनी आपण विकत घेऊन टाकायची, आपला घरी बसल्या बसल्या त्या कंट्रीमध्ये बिझनेस चालू होतो. तसं टाटा आणि कोरस स्टीलने केलं. कोरस स्टील टाटापेक्षा खूप मोठी कंपनी होती, खूप म्हणजे खूप मोठी कंपनी होती. लोकांना वाटलं ही डील होऊ शकत नाही, पण त्यावेळेस कोरसला फायनान्शियल प्रॉब्लेम आले होते. मग कंपनी टाटाने काय केलं, टाटाने त्यावेळेस कोरसला पैसे दिले आणि टाटा कोरस जॉईंट व्हेंचर फॉर्म झालं. आज तो जगातला सगळ्यात मोठा स्टील मॅन्युफॅक्चरर आहे. तसंच लँड रोव्हरचं, टाटाने जे लँड रोव्हर बरोबर डील केली, लँड रोव्हर त्यांच्या कंट्रीमध्ये पूर्णपणे बँकरप्ट झाली होती. कंपनीने काय केलं, टाटाने काय केलं, त्यांच्याबरोबर जॉईंट व्हेंचर करून घेतलं, त्यांना पैसा दिला आणि तो त्यांचे जे मॉडेल्स अवेलेबल होते ते सर्व मॉडेल इंडियामध्ये घेऊन आले आणि इंडिया मार्केटला हा नवीन मॉडेल अवेलेबल झाला टाटाचा आणि ते मॉडेल इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालायला लागले. दॅट इज व्हॉट इज अ बेनिफिट विच कॅन ऑकर व्हेन यू टेक एन एक्झाम्पल ऑफ जॉईंट व्हेंचर. सर फॉर एक्झाम्पल सर बायजूसनी नाही का आकाश एज्युकेशनला घेतलं आणि बायजूसला टाटाने घेतलं सर आता. हो हो, बायजू नाही टाटाने कुठे घेतलं बायजूला? सर मग ते टाटा एज्युकेशन चालतं ना, खाली बायजूस नाव येतंय ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये. टाटाने घेतलंय माझ्या लक्षात नाही. आय वॉन्ट मी व्हेरीफाय करतो आणि कन्फर्म करतो, मला माहित नाही. कारण टीव्हीला ऍड दाखवतात सर आता करंटली, तर टाटा एज्युकेशन येतं खाली बायजूस येतं बारीक अक्षरात. नाही मला बघावं लागेल कारण की मी बघितलेलं नाही. झालंय ते सर, रिसेंटलीच झालंय ते. हो, मी काय करतो, आय विल जस्ट ट्राय टू गेट दॅट इन्फॉर्मेशन आणि इन्फॉर्मेशन मिळाली का मी शेअर करतो. मी आता कमेंट करू शकत नाही. असलं तर खूपच चांगलं, मला अपडेट करण्यासाठी मी पण अपडेट होतो आणि मी तुला परत येऊन सांगतो पुढच्या सेशन. येस सर. We have tried to understand that how a big giant India joint ventures into Voltas and Parle Agro Industries Corporation. पेप्सी इंडिया जी आहे त्याचं जॉईंट व्हेंचर दोन कंपनीज बघा, वोल्टास आणि पंजाब ऍग्रो इंडस्ट्री मध्ये. या कंपनी काय केलं की जे लोकल कंपनी होती त्यांच्यावर जॉईंट त्यांच्याबरोबर व्हेंचर अरेंजमेंट केली आणि जी काही मॅन्युफॅक्चरिंग होईल ते मॅन्युफॅक्चरिंग ते घ्यायला लागले आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट मध्ये सुद्धा त्यांची ओनरशिप आली. दॅट इज व्हॉट दे डिड इन केस ऑफ दी व्हेंचर कमिंग इन टू. वन मोर एक्झाम्पल वॉज ऑफ कॉर्निंग ग्लास वर्क्स. ही सुद्धा एक कंपनी आहे ना. इट इज अ कंपनी विच इज अ US बेस्ड कंपनी विच इज हॅव्हिंग very strong technology intensive business. And this company entered into joint ventures because they wanted to open up the market. They wanted to go to the market. So when they went up to the market, it was found out that 2/3 of them, the market जो business generate हो रहा था, वो half of the Corning's operating profit were generating from the foreign firms. कॉर्निंगचं ऑप्टिकल फायबर बिझनेस होतं आणि या कंपनीने 6 जॉईंट व्हेंचर बाहेर केले. आणि बाहेर जॉईंट व्हेंचर केल्यामुळे काय झालं, ज्या कंट्रीज मध्ये जॉईंट व्हेंचर केलं तिथं त्यांना लोकल सप्लायर मिळाला. लोकल सप्लायर मिळाल्यामुळे तो त्यांचा लोकल पार्टनर झाला. लोकल पार्टनर झाला म्हणजे कॉर्निंगला काय फायदा झाला, इट स्टार्टेड गेटिंग ऍक्सेस टू द मार्केट, इट स्टार्टेड गेटिंग ऍक्सेस टू द कस्टमर that would be probably very difficult for the company to enter and get. इतकं सोप्याने त्यांना कस्टमरचा ऍक्सेस मिळाला कारण की त्यांनी लोकल कंपनी बरोबर जॉईंट व्हेंचर केलेलं. सप्लायर तिथून मिळून घेतले, त्यांना मार्केट समजलं आणि ते कस्टमर पर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सिमिलरली टीव्ही ग्लास बिझनेस मध्ये सुद्धा कॉर्निंग ह्या कंपनीने जॉईंट व्हेंचर केलं. इट वॉज फर्स्ट Asahi Glass of Japan and Samsung of Korea to acquire new technology. This became important as
Corning's traditional US customer gave up TV manufacturing and the industry being dominated by Japanese आणि कोरियन कंपनीज. जे ऍक्च्युअली अमेरिकन कंपनीज होतं त्यांनी या बिझनेस मधूनच बाहेर गेले कारण की त्यांना बिझनेस करायला परवडत नव्हतं. मग काय झालं त्याच पिरियडमध्ये कॉर्निंगनी त्यावेळेस कोरिया एका कंपनीबरोबर जापनीज एका कंपनीबरोबर टायअप केलेलं होतं. तो टायअप करून त्या कंपनीने त्या मार्केटमध्ये एंट्री केली आणि आज तोच युएसचं मार्केट ज्याला टीव्ही ग्लासचं मार्केट म्हणतो युएस मधलं इट इज नाउ डॉमिनेटेड बाय Japanese and Korean companies. That is what we need to understand. One more way by which we can enter into the foreign country is by strategic alliance. What is a strategic alliance? Here strategic alliance. आता ते joint venture होतं आणि हे strategic alliance. What is a strategic alliance? Here two or more competing firms pool their resources. दोन कंपनीज एका दुसऱ्याचे रिसोर्सेस एका दुसऱ्या बरोबर एक्सचेंज करतात, एका दुसऱ्याच्या कॅपॅबिलिटीज स्वतःच्या बेनिफिटसाठी यूज करतात. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज स्ट्रॅटेजिक अलायन्स. है ना. इथे काय होतं स्ट्रॅटेजिक अलायन्स काय होतं त्यांची टेक्नॉलॉजी त्यांची कुठंतरी कॅपॅबिलिटी स्ट्रॉंग असते त्या कॅपॅबिलिटीच्या अनुसार ते ऍक्च्युअली टायअप करतात. जसं टेक्नॉलॉजी बेस्ड अलायन्स असू शकतं, जसं डिस्ट्रीब्युशन बेस्ड अलायन्स असू शकतं. सो व्हॉट इज कॉल्ड ॲज अ टेक्नॉलॉजिकल बेस्ड अलायन्स. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड दॅट विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल. दोन कंपनीज दिल्यात AT&T अँड ओलाविटाय. हे दोन कंपनीजनी टेक्नॉलॉजी बेस्ड अलायन्स कसं केलं आपण समजून घेऊ. AT&T needed to enter in the European market. का युरोपियन मार्केटमध्ये जायचं होतं. जर ते युरोपियन मार्केट जर त्यांनी कॅप्चर केला असता तर त्यांचा बिझनेस वाढला असता आणि त्यांना इकॉनॉमीज ऑफ स्केल अचीव करता आला असतं. पण प्रॉब्लेम काय होता AT&Tचा तिथं त्या मार्केटमध्ये युरोपियन मार्केटमध्ये बिझनेस करण्यासाठी काही कॉन्टॅक्ट नव्हता आणि तिथल्या युरोपियन कंट्री मधला ऑलिव्हिटाय नावाची एक कंपनी होती ऑलरेडी अँड दॅट कंपनी वॉज एक्झिस्टिंग वॉज इंटरेस्टेड टू गिव्ह अ गुड डिस्ट्रीब्युशन सिस्टीम इन युरोप. युरोपचीच कंपनी युरोपमध्ये डिस्ट्रीब्युशन करायला तयार होती. ती कोणती कंपनी होती ओलिव्हिटाय. सो व्हॉट हॅपन ही कंपनी जी युरोपमध्ये बिझनेस करायला तयार होती ती कंपनी AT&Tचं सप्लायर बनलं. AT&Tला पर्सनल कॉम्प्युटर्सला ते सप्लाय करायचं आणि AT&Tचं डिस्ट्रीब्युशन आर्म झालं ते US मार्केटमध्ये. नाउ व्हॉट हॅपन दिस बोथ द कंपनीज स्टार्टेड benefiting to each other in terms of market access, in terms of production, in terms of technology, and after a quick start, the sale of Olvitai produced PCs through AT&T sales offices started taking place in United States. Later on ते strategic alliance तुटलं पण ह्याच्याने डेफिनेटली AT&Tला खूप मोठा फायदा झाला आणि त्याच्यामुळे AT&Tने त्यावेळेस या ग्रोथमुळे 20% स्टेक इंटेल मध्ये घेतला. इंटेल वॉज अन इटालियन स्टेट ओन टेलिकम्युनिकेशन इक्विपमेंट कंपनी. विथ दिस अलायन्स AT&T started hoping to gain better into not only to Italian market but also in the Western Europe. ऑलरेडी ऑलिव्हिटे आणि AT&Tचा बघा स्ट्रॅटेजिक अलायन्स टेक्नॉलॉजी बेस्ड अलायन्सचा फायदा कसा झाला. यांच्या टेक्नॉलॉजीचा वापर त्यांनी तिथे केला, त्यांच्या टेक्नॉलॉजीचा वापर यांनी इथे केला. दोघांना वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये खूप चांगला बिझनेस मिळाला. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इज कॉल्ड एज टेक्नॉलॉजिकल बेस्ड अलायन्सेस. देन वन मोर एक्झाम्पल इज ऑफ डिस्ट्रीब्युशन बेस्ड अलायन्सेस. डिस्ट्रीब्युशन बेस्ड अलायन्सेस मध्ये जनरल मिल्स नावाची कंपनी विच इज अ US बेस्ड मार्केटिंग ब्रेकफास्ट सिरियल्स had been number 2 in the United States. That was number 2 with 27% stake as compared to Kellogg's which was 40 to 45%. What happened was it does not have any effective position outside the United States. The company then entered into global alliance with Nestle. माझं प्रेझेन्स फक्त युनायटेड स्टेट्स मध्ये होतं. युनायटेड स्टेट्सच्या बाहेर माझं प्रेझेन्स नव्हतं आणि नेस्ले एक अशी कंपनी होती ज्याचं बिझनेस युनायटेड स्टेट्स मध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतं, एंटायर वर्ल्ड मध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतं. मग काय केलं जनरल मिल्सनी त्यांचे ब्रेकफास्ट सिरियल्स जे असतात ते नेस्लेच्या डिस्ट्रीब्युशन चॅनल मधून विकायला चालू केले. व्हॉट इज दिस एक्झाम्पल? दिस एक्झाम्पल इज ऑफ distribution based alliances. And the next mode by which company can enter into international marketing is merger and acquisition. Merger आठवतं एक्सेल ला
दोन कॉलमला आपण मर्ज करतो, एकच कॉलम अस्तित्वात राहते. सिमिलरली ऑर्गनायझेशन मध्ये मर्जर कसं होतं इंडस्ट्रीत, एक फर्म दुसऱ्या फर्मला ऍब्सॉर्ब करते म्हणजे काय करते, इट विल परचेस ऑल द ऍसेट्स, इट विल टेक ऑल द लायबिलिटीज and it will take these assets and liabilities on payment of certain thing. That is what is called as an merger. And what is acquisition? ऍक्विजिशन म्हणजे एक कंपनी दुसऱ्या कंपनीला विकत घेते. नाव आयदर इट इज बाय फोर्स, आयदर इट इज बाय कोहर्जन और आयदर इट इज बाय ऑफर. मी तुम्हाला ऑफर देतो, तुम्ही अक्वायर होऊन जा, नाही तर मी शेअर मार्केटमध्ये जातो, तुमचे शेअर विकत घेतो, माझ्याकडे शेअर जास्त होतात म्हणून मी तुमचा मालक होऊन जातो. दॅट हॅपन्स इज कॉल्ड एज ऍक्विजिशन. सो व्हॉट वी ट्राय टू अंडरस्टँड इज we looked into what are the different ways by which we can carry out an international, we can carry out our business, and what are the different routes which we can opt for. Let us try to conclude what are the different routes which we have considered. We have tried to study that when we want to go for international marketing, we can carry out international marketing by 7 different means. आणि प्रत्येक आपण स्टडी करायचा प्रयत्न केला. फर्स्ट इज एक्सपोर्टिंग, second is licensing, third is franchising, fourth is contract manufacturing, fifth is joint venture, sixth is strategic alliance, and seventh one is mergers and acquisition. With this, I stop the session over.